सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। देवगडीतील श्री कुणकेश्वराचा जत्रोत्सव संपन्न झाला। रविवारी पवित्र तीर्थस्नानानं देवस्वारांनी तीर्थस्नान करून यात्रेची सांगता झाली। पाहूयात। पवित्र तीर्थस्थानासाठी श्री देव कुणकेश्वर येथे स्नानासाठी देवस्वामींचे आगमन झालेले आहे। आपण पाहू शकता कशा प्रकारे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी माईंची जी आहे ती देवस्वारी आलेली आहे स्नानासाठी, तीर्थस्नानासाठी।
माहीन येथील देवस्वारी या कुणकेश्वरच्या भेटीला आली आहे. आता थोड्याच वेळात त्या ठिकाणी पवित्र तीर्थस्थानाचे जे स्थान होणार आहे आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. श्री माधवगिरी माईंचं देवस्थान कुणकेश्वर यात्रेसाठी आलेले आहे. या ठिकाणी आमचं सर्व दर्शन झालेलं आहे. आता फक्त लाटच्या आंघोळी, त्यानंतर मंदिरातलं दर्शन घेऊन देवदर्शन, त्यानंतर पुन्हा आमचा परतीचा प्रवास राहील माहीनला. साधारण आम्ही 9-9:30ला इथून निघू आणि या परंपरेप्रमाणे आम्ही संतांची भेट घेऊन इथपर्यंत येण्याचा आमचा जो प्रस्ताव माहीन गावात तो सालोसाली आमचा चालू आहे. कालांतरीने एक 10-12 वर्षांनी 15 वर्षांनी अशी देवस्वारी असते. त्या देवस्वारीला आमचे सर्व गावातील रहिवासी ग्रामस्थ सर्व मुंबईपासून इथपर्यंत येतात आणि जे कुणकेश्वराची सेवा आणि माहीनगावच्या माधवगिरीची सेवा करतात. किती वर्ष आले आता? पण पिढ्यानपिढी जवळजवळ 400 वर्ष आमच्या जवळजवळ ह्या गावाला झालेली आहे आणि ही परंपरा अशीच अबद्ध आहे. या जगामध्ये ही दुनिया जिथपर्यंत असणार तिथपर्यंत हे कुणकेश्वर आणि माहीनगावचं हे नातं कायमस्वरूपी असणार. कोकण 7 लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.
तसे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।